विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे। छोटे व्हिडिओ तयार करतोय मी, पण का ते सांगतो लक्षात घ्या। आणि दोन व्हिडिओमध्ये मी गॅप पण ठेवतोय, 3-4 तासाचा 2 तासाचा। माझी इच्छा आहे काय, आपण मिळून अभ्यास करूया। म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करेन, याच्या अगोदर कुठला व्हिडिओ अपलोड केला सांगा बघू, पॅरामेट्रिक फंक्शनचा विथ रिस्पेक्ट टू टी, विथ रिस्पेक्ट टू थीटा। मग मला असं वाटतंय आत्तापर्यंत तुम्ही ते कव्हर केलं असेल, सोडवले असतील न्यूमेरिकल्स। आता मी कुठले घेतोय, हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, मग एक्सरसाइज 2.7। पण हे घ्यायच्या अगोदर ना मी जरा 5 प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर बघितलेत मी, आहेत तसेच न्यूमेरिकल पुस्तकातले विचारतायत, लक्षात घ्या। बरं, हे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्हचं असं आहे बरं का, लक्षात घ्या की माझ्याकडं अरिहंत पण आहे आणि टेक्स्टबुक पण आहे। मी टेक्स्टबुकमध्ये एक्सरसाइज 2.7 म्हणजे मी जे एक्झाममध्ये आलेले क्वेश्चन्स आहेत त्याला मी स्टार करून ठेवलं आहे बऱ्यापैकी, आणि ते क्वेश्चन मी तुम्हाला आता एक्सप्लेन करतो। बघा आता लक्ष द्या की तुम्हाला असे एखादी टर्म दिली असेल की y = sin इनवर्स x। मी काय करणार आहे, या टाईपमध्ये जास्त न्यूमेरिकल नाहीच आहे, 4-5 आहेत, सगळेच तुम्हाला सॉल्व्ह करून देणार, लक्षात घ्या। तरी पण तुम्ही थोडेसे मिसलेनियस, थोडेसे सॉल्व्ड प्रॉब्लेम हे देखील तुम्ही बघा। मग y = sin इनवर्स x दिलंय आणि शो दॅट काय म्हटलंय बघा की 1 - x² d²y dx² म्हणजे ह्याला y2 पण म्हणू शकतो आपण, y2 म्हणू शकतो किंवा y" सुद्धा म्हणू शकतो। हे पण लक्षात घ्या, हे y2 म्हणजे डबल डेरिव्हेटिव्ह, डबल डॅश म्हणजे सुद्धा डबल डेरिव्हेटिव्ह, मायनस x dy/dx = 0। हे प्रूव्ह करा असं पुस्तकात दिलंय, सीईटीत विचारतात =? ओके, किंवा सीईटीत तुम्हाला काय करतील, एवढ्याची व्हॅल्यू विचारतील =? मग समजून घेण्याचा प्रयत्न करा। इथं समजा 0 होतं, मग आठवतं का, मग मायनसचं प्लस होईल। म्हणजे माझं म्हणणं काय की सीईटीत ऑप्शन्स मॅच करायला शिका, ठीक आहे। आता बघा, हे जे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्हचे न्यूमेरिकल्समध्ये तुम्हाला जे दिलेलं आहे ना, मी तुम्हाला सांगतो काय ते बघा, एक ठराविक स्टेप फॉलो करायचे आहेत। म्हणजे कुठल्या सांगू का, की पहिल्यांदा डेरिव्हेटिव्ह काढा, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, स्क्वेअर करा, पुन्हा डबल डेरिव्हेटिव्ह काढा, आणि या टाईपच्या सगळ्याच ऑलमोस्ट सगळ्या न्यूमेरिकलमध्ये लास्टच्या स्टेपला तुम्हाला 2dy/dx न प्रत्येकाला डिवाइड करायचं। म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 5 स्टेप कॉमन आहेत, तुमच्या लक्षात आलं का बघा, की डेरिव्हेटिव्ह काढा, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, स्क्वेअर करा, पुन्हा डबल डेरिव्हेटिव्ह काढा आणि 2dy/dx न डिवाइड करा। बघा तसं होतं की नाही आता, की पहिल्यांदा डेरिव्हेटिव्ह काढतो, मग yचं डेरिव्हेटिव्ह dy/dx, साइन इनवर्सचा आठवा 1/√1 - x²। चला क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, काय येणार सांगा, √1 - x² dy/dx = 1 आलं। म्हणजे बघा, डेरिव्हेटिव्ह काढलं, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, आता स्क्वेअर करा, स्क्वेअर केल्यानंतर काय होणार आहे की रूट कॅन्सल होईल, 1 - x², dy/dx मात्र स्क्वेअर होईल, आणि इकडे 1चा स्क्वेअर, 1 केला स्क्वेअर। डबल डेरिव्हेटिव्ह काढा, मग फर्स्ट टर्म ॲज इट इज। आता ह्याचं बघा, मगा लक्ष द्या, याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलंय, ब्रॅकेट स्क्वेअरला x² सारखं अज्युम करा, त्याचं डेरिव्हेटिव्ह आहे 2x। मग काय होणार बघा, ह्याचं 2 × dy/dx, 2 × dy/dx, पण चेन रूलनुसार dy/dx चं डेरिव्हेटिव्ह d²y/dx², फर्स्ट टर्म ॲज इट इज, दुसऱ्याचं डेरिव्हेटिव्ह प्लस सेकंड टर्म ॲज इट इज dy/dx चा स्क्वेअर, आणि पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह 1 कॉन्स्टंट टर्म, डेरिव्हेटिव्ह 0, x² चं 2x, पण ब्रॅकेटमध्ये द्या -2x, 1 कॉन्स्टंट टर्म आहे, डेरिव्हेटिव्ह 0। ओके, सेकंड डेरिव्हेटिव्ह पण झालं। लास्ट स्टेप, तुम्ही प्रत्येकाला 2dy/dx न डिवाइड करा। मग आता मला सांगा, 2dy/dx कॅन्सल होईल, 2dy/dx कॅन्सल होईल, उरलो कोण सांगा बघू, 1 - x², d²y/dx², मायनस साइन आहे, 2 आणि dy/dx कॅन्सल केलं, हे x इथं आहे, यातलं एक dy/dx आहे, आणि पुढं काय आहे सांगा, 0। मग तुम्हाला तुमचा आन्सर मिळालं। मला स्टेप्स लक्षात आले का, स्टेप्स, डेरिव्हेटिव्ह, क्रॉस मल्टिप्लिकेशन, स्क्वेअर, डबल डेरिव्हेटिव्ह, आणि शेवटी 2dy/dx न प्रत्येकाला काय करायचं आहे, डिवाइड। पण मी तुम्हाला म्हटलं स्क्वेअर करायचं आहे, हा बघा, साइन इनवर्स आहे, कॉस इनवर्स आहे, स्क्वेअर करावं लागेल। पण टॅन इनवर्स एक्सचं न्यूमेरिकल असेल तर गरजेनुसार, जर प्रूव्ह दॅट मध्ये जर स्क्वेअर वगैरे असेल तर करावा लागेल, नाही तर नाही करावं लागणार। मग पहिलं न्यूमेरिकल लक्षात आलंय, चला आता दुसरं घेऊया आपण। आता हे दुसरं न्यूमेरिकल आहे, नीट लक्षात द्या बघा, इथं y = असं दिलंय तुम्हाला, आणि हे प्रूव्ह करायचं आहे हायर ऑर्डर डेरिव्हेटिव्ह। कसं आहे बघा की e⁻m मला सेपरेट हवा आहे m, कारण इथे बघा m² आहे,
एम स्क्वेअर तर आपल्याला मिळणारच आहे कारण आपण स्क्वेअर करतो एका ठिकाणी, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, मला हा एम सेपरेट कसा करता येईल हे सांगा तुम्ही आता. ओके, काय करावं लागेल तुमच्या लक्षात असेल काही जणांच्या की लॉग घ्यावा लागेल. म्हणजे मी इथं लिहिणार, दोन्ही बाजूचा लॉग घेणार आहे. मी इथं लिहिणार आहे लॉग वाय आणि लॉग ई रेस टू एम आणि कॉस इनवर्स एक्स. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना लॉगच्या प्रॉपर्टीज माहिती आहेत. ही टर्म आपण पुढे घेऊ शकतो एम इंटू कॉस इनवर्स एक्स. पण उरेल कोण इथं पुढं? लॉग ही, ज्याची व्हॅल्यू 1 असते. 1 आहे, मला लिहायची काय गरज नाही आहे. आता हे आपलं न्यूमेरिकल स्टार्ट झालं म्हणूया आपण. आपली फर्स्ट स्टेप काय असते सांगा? डेरिव्हेटिव्ह. मग लॉग वायचा डेरिव्हेटिव्ह 1/y dy/dx. ओके, कॉस इनवर्स डेरिव्हेटिव्ह -1/√1 - x². चला फर्स्ट स्टेप कंप्लीट. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन हे इकडे येऊ देत. 1 - x² dy/dx इक्वल्स टू हे मायनस इंटू एम इंटू वाय my. डेरिव्हेटिव्ह झालं, क्रॉस मल्टिप्लिकेशन झालं. आता स्क्वेअर करूया. स्क्वेअर केल्यावर रूट कॅन्सल होईल. 1 - x² ब्रॅकेटचा स्क्वेअर ह्याच्या आणि निगेटिव्ह साईन कॅन्सल होणार. m² y². त्याला स्क्वेअर पण केला. डबल डेरिव्हेटिव्ह, पण तुमच्या लक्षात आलं काय? हीच टर्म मगाशी पण होती आणि परत पण तीच मिळणार आहे. साइन इनवर्स किंवा कॉस इनवर्स आला ना न्यूमेरिकलमध्ये, ही टर्म येणारच ना. मग बघा, फर्स्ट टर्म ॲज इट इज 1 - x², याचा डेरिव्हेटिव्ह जसं x² 2x तसं ब्रॅकेट स्क्वेअरचं 2 इंटू ब्रॅकेट. पण चेन रूलनुसार याचं पण डेरिव्हेटिव्ह येणार ते d²y/dx². ओहो, फर्स्ट टर्म ॲज इट इज, दुसऱ्याचं डेरिव्हेटिव्ह प्लस सेकंड टर्म ॲज इट इज आणि पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह -2x का 1 कॉन्स्टंट टर्म आहे, डेरिव्हेटिव्ह 0, x² 2x आणि ते मायनस साईन. हे m² y²चं डेरिव्हेटिव्ह 2y dy/dx. मग या व्हिडिओमध्ये मी जो टाईप घेतलाय ना त्याच्यात काय करावं लागतं लक्षात घ्या की त्याच्यात तुम्हाला समजून घ्या लास्ट स्टेपला 2 dy/dx ने डिवाइड करायचं आहे. मग चला हे कॅन्सल, हे 2 dy/dx कॅन्सल, 2 dy/dx कॅन्सल. मग आता उरलं कोण? 1 - x² d²y/dx². चला ही टर्म मिळाली. हे मायनस इंटू प्लस मायनस x dy/dx ही टर्म मिळाली. दॅट इक्वल्स टू m² y शिल्लक आहे. पण हे कुठलं साईन दिसतंय तुम्हाला? मायनस. मग प्लस इकडे घ्या ना, काय होतील? मायनस आणि पुढं काहीच नाही म्हणजे 0. मग तुम्हाला ह्याचं आन्सर 0 मिळालंय. मग चला वेळ न घालवता आता तिसरं न्यूमेरिकल घेऊया आपण. विद्यार्थ्यांनो, मी जेव्हा CETचे जास्तीत पेपर बघितले ना तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली. एक तर पॅरामॅट्रिक इक्वेशन्स जास्तीत जास्त वेळा रिपीट झालंय, नाहीतर मग हा टाईप लक्षात घ्या. म्हणजे कसं आहे बघा की आपण असं 2च टाईप करून परीक्षा देणार नाही आहे, आपण करणार आहे तरी सगळंच. पण माझं म्हणणं कसं असतं की जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे ना ते अगोदर करायचं आहे आपण. म्हणून तर हे टॉपिक घेतलेत मी. मग डेरिव्हेटिव्ह, पुन्हा ॲप्लिकेशन किंवा त्याच्या अगोदर इंटिग्रेशन घेईन मी. म्हणजे डेरिव्हेटिव्ह आपण पहिला फिनिश करूया 2च दिवसात जास्तीत. त्यानंतर आपण ॲप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशनच्या ऐवजी किंवा ॲप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्हच्या ऐवजी इंटिग्रेशन घेऊया. नंतर आपण डिफरन्शियल घेऊया. म्हणजे काय करायचं, ह्या 4च दिवसात ना, 4 ते 5 दिवसात जर मी डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, डिफरन्शियल सुद्धा हे जर मी घेतलं तर आपलं नाही म्हणलं तरी 24 ते 30 मार्काची प्रिपरेशन होऊन जाईल. म्हणजे हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, आपण ते घ्यायचीच आहेत, लक्षात घ्या. आता बघा, हे न्यूमेरिकल मी लिहितो y इक्वल्स टू साइन इंटू ब्रॅकेट m साइन इनवर्स x. ह्याच्या अगोदरचं न्यूमेरिकल आठवा. मी काय केलं होतं बघा, m ला सेपरेट करायला तुम्हाला सांगितलेलं. आता इथं पण m मला इथं साईनच्या आत नको आहे. मग हे साईन मी इकडे घेऊ शकतो ना. मग हे साईन इकडे आलं काय होतील? साइन इनवर्स y m इंटू साइन इनवर्स x. तर विद्यार्थ्यांनो, ह्याच्या पुढचं न्यूमेरिकल करत तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. स्टेप्स आठवा ना. पहिल्यांदा काय करणार आपण आता? डेरिव्हेटिव्ह. डेरिव्हेटिव्ह काढून झालं तर काय करणार? क्रॉस मल्टिप्लिकेशन. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर काय करणार आपण? स्क्वेअर. पण मी तुम्हाला सांगितलंय हे साइन इनवर्स किंवा कॉस इनवर्स मध्ये काय होतं माहिती आहे का? रूट असतं. ते रूट नकोय आपल्याला प्रूव्ह दॅट मध्ये. म्हणून काय करावं लागतं सांगा? स्क्वेअर करावा लागतोय. पण समजा न्यूमेरिकल मध्ये टॅन इनवर्स जर इथं असतं तर टॅन इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय? 1/1 + x². मग तिथं स्क्वेअर करावा लागणार नाही. जर 1 + x² स्क्वेअर असेल तर करावं लागेल. हे पण लक्षात घ्या. म्हणजे मला सांगायचं काय, तुम्ही न्यूमेरिकल बघून तिथं डिसाईड करा की करायचं आहे काय ते. ओके. मग आता जेव्हा आपण डबल स्क्वेअर करणार नंतर काय करणार सांगा? डबल डेरिव्हेटिव्ह
आणि सांगा आता लास्ट स्टेपमध्ये आपण कशानं डिवाइड करणार. डिवाइड करणार 2dy/dx. मग त्याला लक्ष द्या इकडे. आता डेरिव्हेटिव्ह काढायचं विथ रिस्पेक्ट टू एक्स आहे ना, मग इथं चेन रूल वापरावं लागेल. मग साइन इनवर्स वायचा डेरिव्हेटिव्ह 1/√1 - y² dy/dx. ओके. m साइन इनवर्स 1/√1 - x². चला नेक्स्ट स्टेप काय सांगा. क्रॉस मल्टिप्लिकेशन. हे इकडे जाऊ दे. √1 - x² dy/dx √1 - y². स्क्वेअर करूया. 1 - x² पुन्हा dy/dx ब्रॅकेट स्क्वेअर तीच टर्म परत आले. m² 1 - y². रूट मी काय केलंय सांगा, कॅन्सल केलंय. लक्षात घ्या. समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय करतोय बघा की इथं असं लिहितो, एक स्टेप वाढवतोय. 1 - x² dy/dx ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल्स टू m² आणि m² y². विद्यार्थी मित्रांनो, मगाच्याच स्टेप परत मिळालेत. मगाच्याच आहेत. लक्षात घ्या. हे m² कॉन्स्टंट आहे. डेरिव्हेटिव्ह 0 करा. फक्त मगाशी इथं प्लस होतं, आता मायनस आहे. म्हणजे हे जर मी मायनस इकडे घेतलं प्लस, तर आन्सर 0च येणार आहे. तुम्ही हुडका, हे पुस्तकात गणित आहे, तुम्हाला सापडेल सुद्धा. मग एक्सरसाइज 2.7 करणार तुम्ही. हे ॲज अ होमवर्क तुम्ही कंप्लीट कराल. इथं डॉट म्हणजे प्रायॉरिटी रूल. सेकंड डेरिव्हेटिव्ह काढतोय आपण. फर्स्ट टर्म तशीच, दुसऱ्याच डेरिव्हेटिव्ह, सगळं डेरिव्हेटिव्ह काढलं तर डिवाइड कशानं करणार, 2dy/dx. म्हणजे बघा, आजच्या 2 व्हिडिओमध्ये 2 टाईप कव्हर केले. पहिल्यांदा पॅरामेट्रिक, हे हायर ऑर्डर. आता डेरिव्हेटिव्हमध्ये अजून खूप टाईप आहेत. लक्षात घ्या. मी लगेच तिसरा व्हिडिओ पण तयार करून ठेवणार आहे, पण मी आत्ताच बोललोय 2 व्हिडिओमध्ये 2 ते 3 तासाचा गॅप राहील अपलोड करण्यासाठी. लक्षात घ्या. तेवढ्या वेळात ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे. मला तुमच्याकडून लाईक, शेअर, सबस्क्राईब मी तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये आता म्हणायचं बंदच केलंय. माझी इच्छा आहे, वेळ कमी आहे. ओके. तुम्ही काय केलं पाहिजे लक्षात घ्या की भरमसाठ इकडं तिकडं जाण्यापेक्षा टेक्स्टबुक हे करा. लक्षात घ्या. ते सगळं सॉल्व्ह करा. मॅथ्समध्ये माझी इच्छा आहे 90+ स्कोर, 90पेक्षा जास्त मार्क पडले पाहिजेत. मग आपोआप सगळ्याच गोष्टी इझी होत जातील. लक्षात घ्या. ठीक आहे. मग चला, बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.